एव्हरीवन, कसे आहात सर्व. आज अमेयने मला एक सरप्राईज दिलं आहे. आम्ही चाललो आहोत आता ईस्ट हॅममध्ये आणि आता वाजले तिकडे 6:30. तर बघून मी ईस्ट हॅममध्ये जाऊन काय काय एक्सप्लोअर करते आणि काय काय मला कॅप्चर करता येते. भेटते तुमच्या सर्वांना डायरेक्ट ईस्ट हॅममध्ये. बाय. महालक्ष्मी टेम्पल होतं. इथे मला आतमध्ये जाता आलं नाही कारण की ह्यावेळी हे ऑलमोस्ट बंद झालं होतं किंवा एंट्री नव्हती. हे फार सुंदर आहे. डेफिनेटली मी नेक्स्ट टाईम व्हिजिट करेल. आणि नंतर आम्ही आलो होतो स्पेशली या शॉपमध्ये इंडियन डिझर्ट्स घ्यायला. जर तुम्ही ईस्ट हॅममध्ये व्हिजिट करताय तर नक्की हे शॉप व्हिजिट करा. फार सुंदर आहे. फार छान व्हरायटीज आहेत. ह्या शॉपमध्ये भरपूर इंडियन डिझर्ट्स पण आहेत, प्लस इकडे भरपूर स्नॅक्स पण होते. इकडे खांडवी होती, समोसा होता, डिझर्टमध्ये जलेबी होती, प्लस इकडे अजून बालुशाही होती, इमरती होती, चाट पण अवेलेबल होते या शॉपमध्ये. डेफिनेटली व्हिजिट करा जर तुम्ही इथे येत आहेत. आणि इथे आली होती मी ह्या शक्ती शॉपमध्ये, जिथे A to Z इंडियन सामान म्हणजे भेटतं. मी हे फक्त रँडम कॅप्चर केलं आहे मला, कारण की प्रत्येक गोष्ट दाखवायला नाही आली. जर तुम्हाला ही इंडियन प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर डेफिनेटली ईस्ट हॅममध्ये व्हिजिट करा आणि या शक्ती शॉपमध्ये व्हिजिट करा. फार छान आहे हे शॉप. आपण कोणत्या रेस्टॉरंटमध्ये? फार सॅड रेस्टॉरंट डोसा खायला. पण मला खायचं लॅम प्रिया रेस्टॉरंटमध्ये. आणि आम्ही इथे येऊन खाणार आहोत डोसा. डोसाची प्राईस किती पाऊंड? 4 पाऊंडचा डोसा. 15 मिनटं झाले, अजून डोसा आला नाही आहे. ऑलमोस्ट हाफ ॲन आवर नंतर वेट केल्यावरती हा डोसा आला होता. बट हा डोसा फक्त नॉर्मल डोसा होता ना, ह्याच्यात भाजी होती ना काय. बट तरी पण फक्त हा डोसाच खायला भेटला हेच खूप होतं. तसं पण तुझं एवढं खाऊन पोट भरतं. डोसा खायला भेटला लंडनमध्ये. तर हा फक्त प्लेन डोसा खाऊन पण फार चांगलं वाटलं. आम्ही मग इकडे जेवत होतो आणि त्यानंतर आम्ही थोडंफार फिरलो आणि मग आम्ही डिरेक्टली घरी गेलो. आता इथे वाजलेत ऑलमोस्ट 8:30 आणि आम्ही ईस्ट हॅमवरून परत आलो आहोत. मी काही जास्त कॅप्चर नाही करू शकली ईस्ट हॅममधलं, कारण की आम्ही खूप घाईमध्ये गेलो आणि मला काही वाटलं पण नव्हतं की काही गोष्टी एवढ्या चांगल्या पण भेटतील. सो ही पहिली विजिट होती आमची, म्हणून मी जास्त काही कॅप्चर नाही केलं आहे. बट मी नक्कीच काही चांगल्या गोष्टी शेअर करेल तुमच्याबरोबर. जर तुम्ही इकडे फर्स्ट टाईम येत आहेत UK आणि जर तुम्हाला इंडियन सामान पाहिजे असेल तर आय विल सजेस्ट यू मस्ट विजिट ईस्ट हॅम. कारण की ईस्ट हॅमला तुम्ही एक मिनी इंडिया पण बोलू शकता. आणि ईस्ट हॅममध्ये असे भरपूर शॉप्स आहेत जिकडे इंडियन सामान भेटतं. सो मी पण काही इंडियन शॉपिंग केली आहे आणि आज पण परत मी अमेयला खूप लुटलं आहे. तर मी दाखवते काय काय घेतलं आहे मी. आणि इथे पण आपल्याला इंडियामधल्या कोणत्या गोष्टी अवेलेबल भेटतात. तर सर्वात पहिलं मी विजिट केलं होतं आयडियल स्वीट्स. आयडियल स्वीट्समध्ये मला खूप असं इंडियन डिझर्ट्स खायचे क्रेविंग्स होत होते. तर हे आहेत काला जामून घेतलेत आम्ही. मग हे आहेत रसगुल्ला, जे अमेयला फार आवडतात. हां, बट मी एक सांगेन, कॉस्टली असतं बट बोलतात ना इकडे भेटतात गोष्टी. आणि ह्या घेतल्यात, स्पेशली जिलेबी घेतली आहे. मला खूप खायचं मन करत होतं.
तर हे स्वीट झालं. आणि जर तुम्हालाही काही स्वीट्स घ्यायचे असेल तर मी सांगेल एक शॉप कोणतं नाव मला आठवत नाही, बट आयडियल स्वीट हे 2nd नंबरचं चांगलंवालं शॉप आहे आणि मला तरी चांगलं वाटलं. सो आम्ही तिकडून स्वीट्स घेतलं आयडियल स्वीट्समधून. आणि मी सगळ्यात माझं फेवरेट घेतलं आहे तर हे आहे खारी घेतली आहे. मला इथे पण म्हणजे माझ्याकडे आमच्या इथे भरपूर शॉप्स आहेत, पण जशी पाहिजे तशी खारी भेटत नाही. सो मी ही खारी आहे ऑलमोस्ट मसाला खारी, तर ही एक घेतली आहे. आणि हे रस्क घेतलेत, तर हे भेटलं एक. हे आहे आमचं बिल ऑलमोस्ट. आणि मग नंतर ही घेतली आहे थोडी स्पायसी मुरुकू, जी इंडियाला अशी चकली भेटते, ही टिपिकल फ्लेवर आय होप सो यामध्ये असेल. आणि आमची सगळ्यात फेवरेट ही शेजवान चटणी फायनली आम्हाला भेटली आहे. शेजवान चटणी घेतली. मग हा एक ऑयस्टर सॉस घेतला आहे, जो मी खूप दिवसापासून शोधत होती इकडे. हा आहे पांडा ब्रँडचा ऑयस्टर सॉस, फार छान असतो. मग नंतर ही घेतली आहे मी जॅगरी घेतली, गुळ घेतली. ही ब्राऊन जॅगरी क्यूब्स घेतल्यात. माझ्या इथे महाग भेटतो ऑलमोस्ट, सो मी हा घेतला आहे. आणि मग नंतर हे आहेत पापड. आणि मग नंतर काय घेतलं, मग नंतर आम्ही घेतलं आहे हे काय, हे आहे जाफना मिक्सचर. हे म्हणजे ऑलमोस्ट लसूण चिवडा किंवा फरसाण टाईप असतं. हे हे आहे ऑलमोस्ट 450 ग्रॅम्स आणि याचं प्राईस आहे 299 पाऊंड. हे थोडं असं कॉस्टलीच आहे, बट इट्स वर्थ, की म्हणजे ॲटलिस्ट इकडे राहून पण आपल्याला हे पदार्थ खायला भेटतात. मग नंतर हे घेतलं आहे गाठिया. ह्याला महाराष्ट्रीयन लोक भावनगरी पण असं बोलतात. ही आम्हाला भेटली आहे 1 पाऊंडला. ही पण स्पेशल प्राईजवरती आहे म्हणून 1 पाऊंड. आणि हे घेतलं आहे आम्ही मँगो पिकल. तर हे शॉपचं नाव आहे सखी म्हणून नाव आहे याचं. मी याचं नाव पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. आणि आमचं या सर्वांचं ओव्हरऑल बिल झालं म्हणजे फक्त इंडियन ग्रॉसरीज 22 पाऊंड्स आमचं बिल झालं होतं ऑलमोस्ट. एक ठीक आहे, एवढं काही नाही आहे. म्हणजे या गोष्टी इकडे भेटणं तेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि चिंग्स शेजवान चटणी पडली आहे ती 1.79 पाऊंडला, जी खूप स्वस्त आहे ॲक्च्युली. आम्ही ॲमेझॉनवरती पाहिली होती, तर एक चिंग्सची बॉटल ऑलमोस्ट 6 ते 7 पाऊंडला भेटते किंवा त्याच्यापेक्षाही महाग होती आय गेस. आणि काहीतरी सेट पण होता, तो पण खूप महाग होता. 3 बॉटलचा सेट होता, तो महाग होता. जर तुम्हाला पण UK राहून इंडियन म्हणजे प्रोडक्ट्स खायला आवडतील किंवा इंडियन पदार्थ खायचे असतील, तर मी डेफिनेटली सांगेल ईस्ट हॅमला व्हिजिट करा. ईस्ट हॅममध्ये शक्ती म्हणून एक शॉप आहे, तिकडे भरपूर व्हरायटीज भेटतात आणि भरपूर गोष्टी भेटतात. आणि जर मला जमलं तर नेक्स्ट टाईम मी जेव्हाही परत ते व्हिजिट करेल शॉप, त्या शॉपची नक्की एक स्पेशल सेपरेट व्लॉग बनवेल. आणि जर तुम्हालाही पाहिजे असेल आणि तुम्हालाही त्या स्टोअरचं व्हिजिट पाहिजे असेल तर कमेंट करा आणि मला सांगा. तर आजच्या पुरतं हे एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.